कसे काय म्हणते आजही म्हणायला लागली तुका पपईची भाजी करून घालते. आम्ही कोकणात राहतो आणि आमचाच पपईचा झाड असल्यामुळे आम्ही ही भाजी बरेच वेळा ट्राय करतो. पहिलं तर पपई घ्यायचो, वरचा साल काढायचा आणि साल काढताना आई म्हणाली सावकाश काढायचा कारण सुळसुळीत भाग असता, आढळ सुरी हाताला लागाक शकता. नंतर आतमधले बिये व्यवस्थित काढून घ्यायचे आणि बटाट्याची फोडी करतो तसं पपई कट करून घ्यायचो आणि त्यानंतर आपण फोडणीसाठी कांदो लागतो तर आईन पटापट बारीक कांदो चिरून घेतल्यान आणि आपली कढई तर सेट झालेलीच होती. तेल टाकल्यान मस्त तेल तापल्यानंतर आतमध्ये कांदो कढीपत्ता टाकून मस्त फोडणी दिल्यान आणि मसालो ॲड करताना आईन सांगल्यान बाकीचे इन्ग्रेडियंट हळद वगैरे सगळ्या मसाल्यात ऑलरेडी असा मालवणी मसालो एक नंबर. त्यानंतर मस्त पपईचे बटाट्यासारखे केलेले फोडी टाकल्या आणि व्यवस्थित सगळा मसाल्यात परतवून घेतल्या. मसाल्यात परतवून झाल्यानंतर आतमध्ये मीठ ॲड करायचा, परत एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचा आणि त्यानंतर वरती झाकण टाकून एक वाफ काढून घ्यायची. जशी वाफ वगैरे झाल्यानंतर आतमध्ये पाणी टाकायचं आणि मस्त झाकण ठेवून थोड्याच वेळानंतर आपली भाजी खोबरा टाकून रेडी झालेली असते. म्हणजेच आपली भाजी रेडी झालेली आहे. वरनं मस्त कोथिंबीर शिवरायची आणि आता मंडळी आपण ही भाजी टेस्ट करून सुद्धा बघू शकतो. तर मंडळी गरमागरम